यावर्षीचा 20 मे 2022 पासूनचा शेतकऱ्यासाठी कापूस पिकासाठी मी माहिती सांगणार आहे। तर सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो, शेतकरी बंधूंनो, यावर्षी 2022 मध्ये सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे यावर्षी पाऊस चांगला पडणार आहे। तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि यावर्षी कापसाचं पीक चांगलं राहणार आहे, तरी देखील हा अंदाज लक्षात घ्यावा। पण हे कापूस करत असताना काय झालं, आपल्या शेतकऱ्यामध्ये संभ्रम अवस्था असते। नेमका अंतर करावं, कोणतं अंतर करावं, कोणती बॅग आणावं, खर्च किती करावा। तर सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो, शेतकरी बंधूंनो, कापसासाठी जास्त खर्च करू नका, कमी खर्च करा, कापसाचं उत्पन्न वाढवा। तर कमी खर्च कापूस काढायचा असेल तर तुम्हाला मी शेतकऱ्यासाठी म्हणजे स्वतः मी जवळपास 2006ला 9 बाय अर्ध्या फुटावर 3 एकरमध्ये 87 क्विंटल कापूस काढलेला शेतकरी। आणि मी स्वतः काय करत असतो, स्वतः शेतीमध्ये प्रयोग करत असतो आणि जे प्रयोग चांगला वाटला आणि आपल्याला उत्पन्न भेटलं ते शेतकऱ्यासाठी माहिती देत असतो। म्हणून सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की यावर्षी तुम्ही कापूस करत असताना ज्यांची जमीन हलकी त्यांनी 3 बाय 1 कापूस लावा आणि ज्यांची जर भारीची जमीन असेल तर 3.5 बाय 1 कापूस लावा। 3 बाय 1 जर कापूस लावला तर त्या 3 बाय 1 कापूस केल्यानंतर त्या त्या शेतामध्ये 3 बाय 1 अंतर केलं तर एकरी 4 बॅग बसतात आणि त्या 4 बॅगला जर तुमच्या कापसाच्या झाडाला जर 20 बोंड लागले तर तुम्हाला जवळपास 10-12 क्विंटलचा उतार येतो। म्हणून हे करत करत तुम्ही काय करा, अंतर कमी करा आणि खत मात्र काय झालं, आता एकंदरीत परिस्थिती बघितलं तर काय झालं, देशामध्ये खताचे भाव गगनाला भिडलेले आहेत। म्हणून आता हे भाव आपल्याला खताचे भाव आपले शेतकऱ्यासाठी परवडणार नाही। म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, हवामान आधारित शेती करा, निसर्ग आधारित शेती करा आणि खर्च कमी करा आणि उत्पन्न वाढवा। म्हणून असं माझं प्रयत्न चालू आहे। म्हणून मी सगळ्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो, 3 बाय 1 जर कापूस केला तर 3 बाय 1 कापसामध्ये एकरी 4 बॅग बसतील। आणि नियोजन कसं करायचं ते तुम्हाला सांगतो। सुरुवातीला पूर्व मशागतीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं, पूर्व मशागत करत असताना जिथं आपल्याला कापूस लागवड करायची त्या ठिकाणी नांगरट करायचे नाही। नांगरटच्या ठिकाणी कापूस जोरात येत नसतो, म्हणून हा अंदाज हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचं। आणि त्याच्यामध्ये पूर्व मशागतीमध्ये काय करायचं, सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये पाळी घालून रान आपलं रोटावेटरने एकदम साफ करून ठेवायचं। असं केलं तर काय होईल, ज्यावेळेस आपण रेघाटे ओढतो त्यावेळेस आपल्याला रेघाट्या बरोबर ओढल्या जातील। त्याच्यानंतर काय करायची, ही झाली पूर्व मशागत।